श्री स्वामी समर्थ. एक नवे पर्व, जगाचा गोंधळ की स्वामींची शांतता. बाहेर लोकांची टीका आहे, संकटांचा आवाज आहे आणि मनात विचारांचा मोठा गोंधळ आहे. पण तुम्हाला माहित आहे का, या सगळ्या कोलाहलातही तुमच्या पाठीशी एक अशी शक्ती उभी आहे, जिच्या एका नजरेने काळही थांबतो. मग तुम्ही का डगमगताय? आपण अनेकदा बाहेरील परिस्थिती पाहून घाबरतो. लोक काय म्हणतील, परिस्थिती कधी सुधारेल या काळजीत आपण आपलं मानसिक स्वास्थ्य गमावून बसतो. पण नवे पर्व हे आपल्याला सांगतं की जगाचं तोंड आपण बंद करू शकत नाही, पण स्वामींच्या नामाचा जप करून आपण आपलं मन शांत नक्कीच करू शकतो. जेव्हा मन शांत असतं तेव्हाच स्वामींचा आवाज ऐकू येतो. नवे पर्व, अंतर्यामी स्वामींना ओळखण्याची वेळ. या नव्या प्रवासात आपल्याला हे लक्षात घ्यायचे आहे की स्वामी आपल्या बाहेर नाही तर आपल्या आत आहेत. प्रतिक्रिया देणे थांबवा, प्रत्येक टीकेला उत्तर देण्याची गरज नसते. जेव्हा तुम्ही शांत राहून तुमचं काम आणि भक्ती चालू ठेवता, तेव्हा स्वामी स्वतः तुमच्या वतीने जगाला उत्तर देतात. मनाचं मंदिर करा. तुमचं मन जर तक्रारींनी भरलेलं असेल तर तिथे स्वामी कसे राहतील? मनात कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड ठेवा. जे आहे त्याबद्दल स्वामींचे आभार माना. मग बघा कसं नवे पर्व सुरू होतं. अंधारातील प्रकाश. दिवा कितीही लहान असला तरी तो अंधाराला घाबरत नाही. तुमची स्वामींवरील निष्ठा त्या दिव्यासारखी असू द्या. आजूबाजूला कितीही नकारात्मकता असली तरी तुमच्या विश्वासाचा प्रकाश कधीच विझू देऊ नका. भार स्वामींवर टाका. मी कसं करू यापेक्षा स्वामी करून घेतील हा भाव ठेवा. ज्या क्षणी तुम्ही स्वतःचा मी पणा सोडता, त्याच क्षणी स्वामींची अनंत शक्ती तुमच्या पाठीशी उभी राहते. चला, या नव्या पर्वात आपण बाहेरील जगाच्या आवाजापेक्षा आपल्या अंतरातील स्वामींच्या शांततेवर जास्त विश्वास ठेवूया. स्वामी सोबत आहेत, मग जगाची भीती कशाला? आज तुमच्या मनातील सर्वात मोठी भीती स्वामींच्या चरणी अर्पण करा. कमेंटमध्ये स्वामी माझा भार सांभाळतील असं लिहून आपला ठाम विश्वास व्यक्त करा.